तिला माणसं बांधायला खूप आवडतात. तिला खूप आनंदी राहायला आवडतं, सजायला आवडतं, वेगळं वेगळं काय काय लिहायला आवडतं. ही सोशल मीडिया क्वीन आहे बरं का, ओळखलं? नुकतीच लिखाणाच्या क्षेत्रात 25 वर्ष तिने पूर्ण केलीत. चंदेरी लेखणी, भेटूया. मगाशी जे मोठं इंट्रोडक्शन दिलं आणि चंदेरी लेखणी यांची पूर्ण झाली 25 वर्ष, मी ताई आज आपल्याबरोबर आहे. नमस्कार. नमस्कार. हमसफरच्या सगळ्या प्रेक्षकांकडून तुमचं छान स्वागत आहे. दिवाळीनिमित्त खास भाऊबीजेच्या दिवशी आपला हा एपिसोड आज आहे. तर भाऊबीज याच्याबद्दल थोडंसं आपण सुरुवात करूया, पण त्याआधी जो त्यांना इन्फू प्रश्न असतो की आज काय म्हणतो. आज मी माझ्या आवडता पास्ता मागवलेला आहे आणि व्हाईट क्रीमचा पास्ता पण मला आवडतो. टोमॅटो तर जास्त त्यांची चव असलेला आवडतो. तर आता भाऊबीजेकडे वळूया. हां, भाऊबीज आहे. काय स्पेशल असतं तुमच्याकडे? स्पेशल म्हणजे मी माझ्या भावाकडे जाते आणि काहीतरी वहिनीने खूप छान केलेलं असतं माझ्या आवडीचं वगैरे, आणि आम्ही म्हणजे त्या निमित्ताने भेटतो आणि गप्पा मारतो आणि एन्जॉय करतो. तसंच माझा अजून एक मानलेला भाऊ आहे, शरद पोंक्षे. मी येणार होते. एक ती एक भाऊबीज आहे वेगळी. हो हो, आणि न विसरता तो येतो माझ्याकडे आणि मग त्या निमित्ताने भेट होते, बोलणं होतं आणि खूप त्याला मनापासून वाटतं, त्यामुळे खूप छान वाटतं की त्या निमित्ताने भावाची भेट होते. हे आत्ताच झालं, ते थोडं तुला बालपणात घेऊन जातो आम्ही की आपल्या वेळेस दिवाळी वेगळी होती. आमची जनरेशन तुमची तर त्या होऊन अजून तर तेव्हा खूप गमती जमती असायच्या दिवाळीच्या, सुट्टीच्या, सहलींच्या. तर तुझ्या काय आठवणी आहेत त्या सगळ्या? दिवाळीची आठवण म्हणशील तर मला खरंच असं वाटतं की ती दिवाळी वेगळी होती, जेव्हा घरामध्ये सगळे लोकर भरलेलं असायचं. आम्ही जेव्हा बँगळला राहायचो आणि दिवाळी आली की खास तर काश्मीरून आणलेल्या गादीच्या मिरच्या टाकून घर बीर सजवलेलं असायचं. आई खूप वेगळे वेगळे पदार्थ करायची आणि ती आहे ना, आमची बिल्डिंग ॲक्च्युअली बिल्डिंग जरी असली तरी थोडी चाळ संस्कृतीकडे जाणारी होती. अच्छा, बिल्डिंगच होती, 8 कुटुंब राहायची पण त्या मजल्यावर आणि सगळेजण एकमेकांकडे फराळ देऊन देणं वगैरे जे आजकाल दिसत नाही. तर तिथे तर ते सगळं व्हायचं की एकमेकांच्या घरातलं वगैरे, मग ती कंदील लावणं, मग ते फटाके बोलणं, तो आवाजानेच ते जाग येणं वगैरे. आता सगळं बंद झालेलं आहे, तर तो जो माहोल असायचा तो वेगळाच असायचा आणि खूप छान वाटायचं. कारण आज कसं आपण कधीही कपडे विकत घेऊ शकतो, कधीही काही हवी असतील वस्तू घेऊ शकतो, पण पूर्वीच्या काळी कसं होतं की वाढदिवस, दिवाळी, असं नवीन वर्ष, असं मोजक्याच गोष्टींच्या वेळेला आपण कपडे करायचं किंवा कोणाच्या लग्न असेल घरात काही कार्य, तर त्यामुळे त्या दिवाळीची उत्सुकता फार असेल. आणि फराळीचे पदार्थ म्हणजे फराळीचे पदार्थ आई चकल्या आता 12 महिने मिळतात, पण त्या अजून कशा तर त्यावर ती गंमत घालून टाकली आहे. सगळे नेहमीच मिळतात तर ते आई आमची चकल्या खूप छान करायची आणि नागपूरला चकल्या ना वाटड असतात, त्याच्या कुरकुरीत खमंग वगैरे असतात तशा नाही, त्याच्यामध्ये ताप टाकतात, मिरच्या क्रंच करून टाकतात, वेगळीच चव असते. त्यामुळे पडशा पडायचा त्या चकल्यांचा, चकल्या उडायच्याच नाहीत. तर आमच्याकडे गोडापेक्षा तिखट खाण्याचा जास्त आहे, तर आईचा चिवडा आणि आईच्या चकल्या पण खूप प्रसिद्ध होत. म्हणजे मला आता त्या विचारायचं आईकडे की ती खाद्य एक समजून, तर असे काय पदार्थ ना की जे एव्हर गन आईने केला आहे आणि हा मी एनी टाईम आम्ही भावंड तुटून पडलो आहे किंवा अशा काही आठवणी की जे आता पदार्थ आपण सहसा घरी करतही नाही. रादर आपण स्वयंपाकच फार डायट असतो हे खरं आहे. स्वयंपाक आम्ही घरातच करतो, बाहेरचं खाणं जरा टाळते मी तरी, पण आई म्हणजे आम्ही नागपूरचे असल्यामुळे नागपूरचे पदार्थ जास्त घरी व्हायचे आणि आईच्या पुडाच्या वड्या म्हणतात त्याला, जे कोथिंबिरीच्या वड्या इकडचे लोक म्हणतात पण त्याला पुडाच्या वड्या म्हणतात, आणि त्या अप्रतिम करायची. म्हणजे ते असतं की आम्हाला असं मेजवानीच असायची,
वडिलांचा वाढदिवस असला की कोथिंबीर वड्या तरी नाही तर चकल्या आणि मसाले दुधे तर ठरलेच असायचं, कारण वडिलांचा वाढदिवस असतो पूजागिरीला. आणि मग खसखस कांद्याची भाजी, बरं का, कांदे कापून त्याच्यात खसखस टाकून ती भाजी पुऱ्यांबरोबर इतकी ऑसम लागते. बाकी गोळाभात वगैरे तुला नागपूरचे पदार्थ माहितीचे, वड्यांची भाजी, पाटवडीची भाजी, पाटवडी रस्सा म्हणजे त्या, हा एक्झॅक्ट. तर असे जे नागपुरी पदार्थ आहेत खास, किंवा वडा भात तेल टाकून त्याच्या तेलाची दाळ टाकून, तसे सगळे चमचमीत आणि तिखट पदार्थ ती, त्याच्यामुळे तेव्हापासून लहानपणापासून ते आवडले तसं खाण्याचे. गोडाचं फार इतकं कौतुक नाही आपल्याला तेवढं तिखटाचं, त्यामुळे हे सगळं. आणि शिरा बिर बाकी आई तर असं म्हणतात की आईने पाण्याला सुद्धा फोडणी दिली तरी सुद्धा ती अप्रतिम लागते, अशी आईच्या हाताची चव असते. आणि लोणची मुख्य म्हणजे ती इतक्या तऱ्हे तऱ्हेची लोणची करायची. नंतर ती आजारी ॲक्च्युली झाली तरी तिने एक वही मेंटेन केली होती, त्याच्यात ती सगळ्या पाककृती लिहायची आणि मला करायला पण लावायची की एक मामा आला की हे त्याला करून खायला घाल, त्याला करून खायला घाल असं करून. आणि त्याच्यामुळे खूप तऱ्हे तऱ्हेची मिरच्याचं लोणचं खूप छान करायची, मिक्स व्हेज लोणचं चांगलं करायची, अशा वेगळेवेगळे छान पदार्थ करायचे. आता माझी आई खूप जरा लवकर गेली, त्यामुळे ते तो आनंद आयुष्यातून गेला. आणि मी नेहमीच म्हणते की आई असेपर्यंत ते लाड होतात, तो आनंद होतो, हट्टाने आपण सांगू शकतो की मला हे करून दे, तर नंतर राहत नाही इतकं जग फिरते. आणि खाद्य संस्कृती तर एकदा कुठली भावली, म्हणजे आपलं भारतीय तर आहेच की जिथे आपण गेलं तरी आवडतंच आपल्याला घरचं, पण अशी एखादी खाद्य संस्कृती जिथे लक्षात राहिले कुणासाठी नाही करून पाहू शकतो इझी आहे. मला ना असं नाही म्हणू शकत की अमुकच आवडली, मला ना सगळीकडचे काही ना काही पदार्थ आवडतात. म्हणजे मी ग्रीसला गेले, मी लंडनला गेले, इंग्लंडला गेलेले आहे, नंतर मी जयपूर म्हणजे आपल्या जयपूर साऊथ इंडियन वगैरे सगळे सर्व तऱ्हेचे पदार्थ खाऊन बघितले. आणि मला असं वाटतं प्रत्येकाची स्वतःचं वैशिष्ट्य आहे, आणि जर एखादा माणूस सवयी असेल तर त्याला ते आवडेल. पण आता जसं परदेशी जरा फूड ब्लँड असतं म्हणजे ते त्याला चव फारशी नसते, पण ग्रीसला वगैरे चीजचा म्हणजे वापर खूप जास्त असतो, किंवा लंडनला पण फॉर दॅट मॅटर, तर ते चांगलं वाटतं आपल्याला खायला, कारण त्याच्यात सगळं भरपूर चीज टाकलेलं असतं, वाटतं बटर असतं किंवा काय. पण आपली आवड ही जरा भारतीय पदार्थांकडेच असते. आता थायलंडला वगैरे त्यांनी आमचे खाण्याचे खूपच प्रॉब्लेम झाले, कारण फक्त ब्रेडशिवाय तुम्ही काहीच खाऊ शकत नाही तिकडे, तर तिथे खूपच प्रॉब्लेम झाले. एकदम कोणी नॉनव्हेज खात नसेल त्याचा तर खूप प्रॉब्लेम होतो. पण आपल्याकडे कसं आहे, आपल्याकडे इतकं वैविध्यपूर्ण खाणं आहे आणि इतकं चविष्ट खाणं आहे की त्याच्यामुळे आपल्याला खूप पर्याय असतात खाण्यासाठी आणि छान. आणि मला आजही वाटते की आपलं भारतीय जे फूड आहे, जे अन्न आहे, ते खूप छान आहे आणि त्याच्यामध्ये खूप पौष्टिक पण आहे असं मला की परदेशात जाताना माझ्यासारख्याला सुद्धा प्रश्न पडतो की आपण नेमकं काय फॉलो करायचं, सब पाहायचा देश आणि जनरली अगदी विमानात बसण्यापासून आपल्याला टेन्शन असतं, बाहेर गेलेलं नसतं आणि पहिल्यांदा जाणारा जर असं काय काय. काही लोक असतात जे स्वतःची सफर कुठे जायची असेल तर ते स्वतःच बुकिंग करतात, ते सगळ्या माहिती काढून वगैरे वगैरे. पण मी असं प्रिफर करते की कुठल्या तरी याच्याबरोबर कंपनीबरोबर जायला पाहिजे. तसं मी गेले पण आहे, म्हणजे मी खूप ठिकाणी फिरले आहे की लंडनला गेले, थायलंडला दोनदा गेले, बँकॉक, सिंगापूर, ग्रीसला गेलेले आहे, नंतर कॅनडाला गेले दोनदा. पण आता कॅनडाला आमचं घरच होतं म्हणजे भाज्याचं, त्यामुळे ते बरं पडलं. आणि परदेशी गेल्यावर थोडंसं त्यांना ते फिरवायला आपल्याला वेळ नसतो, तर ते विकेंडलाच आपण जातो आणि ते आपल्या दृष्टीने पण बरं असतं. कारण परदेशी जी टूर असते त्याच्यात वॉकिंग टूर खूप असते, तर तुम्ही तसेही खूप ते साईट सीईंग करून थकलेले असतात, त्यामुळे ते एक बरं असतं. आणि दुसरं म्हणजे जर तुम्हाला व्यवस्थित तुम्ही अभ्यास करून गेला तर तुम्हाला माहीत असतं की या जागा बघायच्या आहेत, तर त्यामुळे ते माहीत असताना ते जाणं आणि नाहीतर मग तुम्हाला कळणारच नाही की इथल्या कुठल्या जागा आहेत.
तर तो पूर्ण अभ्यास करून जायला पाहिजे तुम्ही तिकडे, की तिथली काय संस्कृती आहे, तिथलं कुठलं खाणं चांगलं आहे, कुठले स्थळं बघण्यासारखे आहे. जसं कॅनडाला नायगारा, कॅनडाच्या साईडने नायगारा खूप सुंदर दिसतो. मी दोन्ही वेळेला नायगारा बघायला गेले, किंवा अशी एक टॉवर आहे तिथे, आणि जनरली तिथे इतकं हवा आणि खूप सुंदर ते सीझन पण बघून जायला लागतं, की असं होतोय का किंवा काय होतंय सगळं बघून तुम्हाला जायला लागतं. आणि तुमची खूप चालायची तयारी पाहिजे. आणि मी म्हणते हा एक विनोद आहे की ट्रॅव्हल लागेल की कमी सामान घेऊन जावं, कारण पण आम्हाला थोडेसे फेसबुकवर पण फोटोज टाकायचे असतात, त्यामुळे आम्ही ट्रॅव्हल लाईट नसतो. पण ॲक्च्युली ट्रॅव्हल लाईटच करायला पाहिजे की एवढे जसे परदेशी लोक येतात तेव्हा कमीत कमी कपडे घेऊन जातात आणि लाईट ट्रॅव्हल करतात, असं करावं असं मला वाटतं. मी पॅन्डेमिकमध्ये काही कविता लिहिल्या. मी आधी कविता लिहायचे, पण ते कविता लिहिण्यामुळे तरी मागे पडून गेलं सिरियल लिहिण्याच्या ह्याच्या. तेव्हा ती परिस्थिती, ती मनस्थिती अशी होती की वेगवेगळ्या कविता सुचल्या म्हणजे. आणि त्याच्यावर असं मला वाटतं की अरे आपण अजूनही चांगल्या कविता लिहू शकतो, कारण खूप चांगला प्रतिसाद आला आणि अनेक लोकांनी सांगितलं की तुम्ही पुस्तक का नाही छापतो. म्हणून मग आता ते डोक्यात आलं आणि मनावर घेऊन आता ते पुस्तक छापायचं ठरवलं आहे आणि लवकरात लवकर ते पुस्तक कवितांचं येईल. त्याचं प्रमोशन आम्ही नक्की करू. आम्ही कव्हरेज करू आणि शिक्षक गीत सगळ्यांना माहिती आहे. मुळात ती लेखिकाच ते काय सांगणार, सगळीकडे लगेच आहे काय. पण या कलेकडे जाऊन एक गमतीशीर प्रश्न आहे, निवडायचं समजून मला सगळेच माध्यम खरंच आवडतात, पण मी लिहिले सिरियल जास्त. पण मला एक्सप्लोअर करायला नक्कीच आवडेल, कारण नाटक हे अत्यंत वेगळं माध्यम आहे आणि त्याच्यात बऱ्यापैकी स्वातंत्र्य असतं लिहिण्याचं, त्यामुळे नाटक लिहायला नक्की आवडेल. मी मला नाही वाटत की चित्रपट लिहिताना पण एवढं स्वातंत्र्य आहे जेवढं नाटक लिहिताना किंवा कादंबरी लिहिताना. जसं मी महाराष्ट्र टाइम्समध्ये तू सुटी राम लिहिलं होतं, गोष्ट लिहिली होती पावणे दोन वर्ष आणि त्याच्यावर कोणाचाही अंकुश नव्हता किंवा जबरदस्ती नव्हती असं लिहिलं. मला माझ्या मनासारखं लिहिता आलं आणि त्याचा आनंद वेगळा वेगळा. कविता आमच्या क्षेत्रात कशा तऱ्हेने काम चालतं याबद्दलचीच ही कविता आहे. उद्या जेव्हा मी मरेन, उद्या जेव्हा मी मरेन, एखाद्या सिरियलचा एपिसोड लिहिताना किंवा आता काय ड्रामा लिहावा म्हणून मेंदूशी लढताना. उद्या जेव्हा मी मरेन, शूटिंग काही थांबून एपिसोड राहील तुंबून, सॉरी और कोई लाईन जा नाही रे. प्रोडक्शनवाला म्हणे उठा उठा एवढा नका मरू, निदा 10-15 एपिसोडची बँक तरी करू. सावध होती लेखक होत करू, सावध होती लेखक होत करू, म्हणतील जागा झाली रिकामी, जागा झाली रिकामी, आता आपली तोंडी भरू. बरी लिहित होती म्हणतील चॅनलवाले, 4 होळी तरी खरडतील पेपरवाले. लेखन क्षेत्राची होईल हानी बानी, लेखन क्षेत्राची होईल हानी बिनी, मग काय नवा लेखक नवी कहाणी. स्वर्गातही असेल काही नाही तर चालत, तिथेही असेल का फीडबॅक आणि TRP. आर्टिस्टच्या ॲडजस्टमेंट, वेळ कमी म्हणून फक्त छापा छापू. तिथेही असतील का आयुष्याला वैतागलेली ईपी, तिथेही असतील का आयुष्याला वैतागलेली ईपी, पुन्हा त्रापणारे डिरेक्टर, 24 तासांची शिफ्ट करणारे ॲक्टर. असेल का तिथेही जीवघेणी स्पर्धा, कला असेल का कोपऱ्यात घेऊन जीव अर्धा मुर्धा, कला बसेल का कोपऱ्यात घेऊन जीव अर्धा मुर्धा, की म्हणतील देवदेवता तुम्हाला मुक्त आहे हे देवाचं अंगण, जिथे सरस्वती करेल तुमचं औक्षण. मनाला येईल ते करा व्यक्त, मनाला येईल ते करा व्यक्त, कला ही बंधनात नसते, असते मनस्वी असते मुक्त. गेले होते स्वप्नात हरवून, गेले होते स्वप्नात हरवून, कोणीतरी केलं जागं हरवून, ओ मॅडम उठा चालणार नाही वाटेल तेव्हा मरून,
आजींना गावाला पाठवायचे फार वजवज करतात, आजोबांना हार्ट अटॅक आणायचे फार कटकट करतात, काकूच्या फोटोला हार घालायचा आहे त्यांच्या डेट्स नाही, काकाला वाईंड अप करा त्याचे परवडणारे रेट्स नाही, तिला प्रेग्नंट करा त्याला विषबाधा करा, तिला प्रेग्नंट करा त्याला विषबाधा करा, याला गिऱ्यावरून पाण्यात जमून एक गाडा गेल्यावर येत होती तिची प्रेमळ साथ, मी म्हटलं बाय बाय बोलेंगे ब्रेक के बाद वास्तव आहे विनोदी जगाच्या पाठी तुम्ही कुठेही गेलात तर तुम्हाला लिहावं लागेल, मग मी अक्षरशः कॅनडालापासून लिहिलं आहे, मी युएसला लिहिलेलं आहे, मी इंग्लंडला लिहिलं आहे, थायलंड वगैरे कुठे अशी एक जागा नसते की मी लिहिलेलं नाही, तिला तुझ्या लेखणीतली सगळ्यात आवडणाऱ्या पाच मला हे सांगते ज्या मला बेफाम लिहिताना खूप मजा आली, किंवा त्या स्त्री नायिका ज्या की मी जगले त्याच्या जोडीला, एक तर दामिनी कारण ती पहिली नायिका होती माझी आणि माझ्या आज जे काही साठलं होतं ते दामिनीच्या रूपातून सांगायचं होतं, आणि मी नेहमी म्हटले की प्रत्येक स्त्रीमध्ये एक दामिनी असते आणि ती वेळ आल्यानंतर बाहेर म्हणून दामिनी मला जमली, दुसरं म्हणजे अवंतिका, कारण अवंतिका मला लेखन स्वातंत्र्य मिळालं आणि आमची आधुनिक म्हणजे त्या काळची म्हणता येईल आधुनिक मुलगी कशा तरी विचार करते आणि तिने कशा तऱ्हेने निर्णय घेतला पाहिजे आयुष्याचा याविषयी सांगता आलं, मांडता आलं, एक वेगळा विषय होता. त्याच्यानंतर एक होतं माझ्या नवऱ्याची बायका, मी त्याचे सुरुवातीचे साधेशे एपिसोड लिहिलेले, तर एक सामान्य स्त्री असा एका नवरा होताना करतो प्रसन्न जाऊन स्वतःच्या पायावर उभी राहते, तर याविषयीचा तो प्रवास होता, तो थोडा हलका फुलका पण होता आणि थोडा सिरियस पण होता, त्यामुळे ते लिहिताना सुद्धा मला खूप आवडलं आणि प्रेक्षकांना पण ते खूपच आवडलं. दुसरं म्हणजे मी नेहमी म्हणते की मोलकरीन बाई नावाची कशी लिहिली हो, त्याच्यामध्ये त्या एकदम वेगळंच होतं, मोलकरीन आपल्याकडे येतात काम करून जातात पण आपल्याला फार काही त्यांच्या आयुष्याबद्दल आपल्याला वेळ नसतो की त्यांच्याबद्दल डोकावून होतो, पण जेव्हा ते लिहायला घेतात तेव्हा माझ्यासाठी एक नवीन आव्हान होतं की त्यांच्या आयुष्यात डोकावून बघून त्यांच्या सुखदुःखाशी समोर असेल मला त्यांच्या व्यक्तिरेखा मांडायच्या होत्या, तर हे एक नवीन चॅलेंज माहिती होतं आणि ते मला असं वाटतं की मला खूप त्याच्यातून शिकायला पण मिळालं की आपणच आपल्या व्यक्तिरेखांकडून कधी कधी शिकत शिकतो, तर तसं मला ते वाटलं त्याच्या बाबतीत. आणि दुसरी म्हणजे आत्ता अजूनही बरसामध्ये म्हणून सिरियस आहे, तर एक 35 वर्षाची मुलं एकदा प्रेम म्हणून बघा लावता तिच्या आयुष्यात तेच प्रेम पूर्ण आहे, म्हणजे मी फार काही रोमॅन्टिक लिहिणारातली वगैरे नाही आहे त्या जाण्याची, तर पण मला वाटायला लागलं की मी लिहू शकेन की नाही रोमॅन्टिक, पण मग तोच एक म्हणतात की लेखकाला स्वतःला शोध लागतो की मला काय काय लिहिता आहे, तर आता लोकांचा एकूण प्रतिसाद बघता मला असं वाटतं की मला थोडंफार जमलं आहे ते लिहायला रोमॅन्टिक असं, तर ते पण एक आव्हान होतं आणि ते मला खूप छान वाटते, थोडंसं रिलेट पण नाही करते आणि आमच्या मुली पण त्यांच्याशी रिलेट करते की ज्यांचं वय झालं आणि ज्यांचं लग्न झालं नाही, तर ते अशा वेळी मनामध्ये येणारे विचार समाजाला त्यांना जो सामना करावा लागतो त्यांच्या प्रश्नांशी अशा तऱ्हेची एक व्यक्तिरेखा म्हणून ती पण जवळची. आता लिखाणावरनं मी थोडंसं अभिनयाकडे येते कारण ते तुझं आवडतं माध्यम आहे असं एक, आणि माझ्या नवऱ्याची बायकोचा उद्योग केला त्याच्यात तू एक भूमिका तर ती भूमिका करताना कशी गंमत जमत काय ती बघायला चांगली की गमतीशीर वाटत होती तुला माहीत असं कदाचित मी अभिनयाने सुरुवात केली होती मला हे माहिती नाही, खूप सिरियलमध्ये काम केलं आहे परमवीर कमांडर जुनून शादिया नंतर मी वाटा दूर जाते विनीती अशा मी बऱ्याच आई अशा बऱ्याच सिरियलमध्ये मी काम केलं तेव्हा मी ज्या ज्या सिरियलचे टायटल सॉंग लिहायचे त्याच्यात ते मला काम करायला बोलवले, जे लाडोबा होते त्यांना फार आवडायचे मग करता तू तरी एपिसोड कर म्हणून ते मागणार आणि मग नंतर मी असं बरंच केलं पण नंतर आई आजारी आणि शूटिंग करायचं म्हणजे सकाळ ते रात्रीपर्यंत तुम्ही ऑक्युपाईड राहता मग आईकडे लक्ष देणं शक्य नाही म्हणून मी ते सोडून दिलं पूर्ण, आणि त्याच्यानंतर मी एक छोटासा सीन केला होता लेख माझी लाटकी त्याच्यावरून मग जेव्हा हे कॅरेक्टर आलं मावशीचं तर माझं आणि अभिजित सिंगचं खूप चांगलं ट्रेनिंग आहे तर मग
बेकार वैद्य तुम्ही का नाही करत होते. माझ्या मनात पण मिस्किल मुलगी दडलेली असल्यामुळे मला ते खूप आवडलं करायला. त्यात छान प्रसंग होते, गंमतशीर करायचं आणि आमच्या ट्युनिंग खूप छान होतं. माझं आणि ते पूर्ण 3 वर्ष ती मुलगी सिरियल रोज बरोबर जायचं, बरोबर यायचं असं. याच्यातून खाद्यसंस्कृतीशी संबंधित एक आठवण करते. जाताना आम्हाला माहीत असेल तर की तिथे आता जेवण 2-3 वाजता मिळणार. तो एक वडा मेदू वड्याचा एक स्टॉल असायचा. तर तो उघड्यावरचं मी फारसं टाकते. पण त्या बाई आमच्या फॅन, ज्या ज्यांचा स्टॉल होता, त्या वर जाऊन ताजे ताजे त्या घेऊन यायच्या आमच्यासाठी. आणि थांबून आम्ही विचारपूस करून कालच्या एपिसोडमध्ये काय झालं वगैरे आणि खायला यायचं. आणि आम्ही बरेचदा म्हणजे अक्षरशः आठवड्यातून 2-3 वेळा मी तो वडा थांबा खायचो. आणि त्याच्यानं मला आठवण मिळते की आत्ता बरा दिसली अनेक वर्ष लिखाण हे झालेलं आहे. तर हाती लिहायचे हो हाती पण मग कम्प्युटर हे थॉट प्रोसेसमध्ये फरक नाही. मला असा क्युरिओसिटी सवयीचा भाग आधी कागदामध्ये लिहित होतो. कागदावर लिहिण्याचं समाधान वेगळंच असतं. पण लॅपटॉपची पण सवय केली म्हणजे आता तर आम्ही हात दुखतो म्हणून रेकॉर्ड करून पण लिहितो. पण ते तर अजून त्रासदायक म्हणजे लिहिण्याचं समाधानच नाही तुम्हाला काही विचार करून लिहायला लागतं रेकॉर्ड. तर असं टेक्निक बदलत चाललं आहे. पण तुम्हाला जर टिकून राहायचं असेल कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला नवीन टेक्निक शिकायलाच पाहिजे. हे आलेलं आहे तर आपण ट्राय करूया. आणि आपली पद्धत अशी आहे की आपण रिव्ह्यू देतो. हां ओके. आणि 10 पैकी आपण विद्युती मार्क देऊ शकतो याला. तरी इतकं चांगलंच असतं आणि पास्ता खूप आवडीचं असल्यामुळे मस्त चीज वगैरे आज जायची आहे. 8 8. व्हेरी टेस्टी. ताईला खाऊन घेऊ दे. म्हणजे ते दिवाळीसाठी तुला पुण्यात ना एसटीला म्हणून मोठी प्रॉब्स आहे. दुपारी गोखले अच्छा त्यांनी आपल्याला गिफ्ट हॅम्पर दिलेलं आहे. त्यांना होममेड सोप्स आहेत आणि होममेड परफ्यूम आहे त्यांचं. व्हेरी नाईस, थँक्यू सो मच. येस. आणि आणखीन एक छोटंसं गिफ्ट आहे जे तुझ्यासाठी नाही आहे, तुझ्या नातीसाठी. तुझ्या ती जी आम्हाला फेमस आहे सोशल मीडियावर आद्यासाठी. आणि त्यांची आद्यासाठी हे असे छान छान काही प्राणी पक्ष्यांची चित्र आहेत आणि हे सोप्स आहेत. हे त्यांना जरूर ते मी मुद्दा म्हटलं की कारण हल्ली आपली फॅमिली सोशल मीडिया थ्रू जास्त सगळ्यांना कळतात. माझ्या बऱ्याच लागतात. माझ्या दृष्टीने मला खूप फिरण्याची आवड असल्यामुळे फिरणं वेगवेगळ्या जगभर वेगवेगळ्या जागा एक्सप्लोअर करणं, तिथली संस्कृती, तिथला माणूस, तिथले रस्ते, तिथले घर म्हणजे आर्किटेक्चर आणि जे प्रेक्षणीय स्थळं असतील ते असं मला ते सगळं बघायला खूप आवडतं. वैविध्य जगात खूप काही बघण्यासारखं आहे की जितकं बघावं तेवढं बघावं. त्यामुळे मला असं खूप फिरायला आवडतं, ते सगळं बघायचं, ते अनुभवायचं, आत्मसात करायचं. खूप एक कॅनडा म्हणजे आवडतं जागा वेगळंच एक शहर आहे फार सुंदर. त्याच्यामुळे ते सगळं बघितल्यानंतर आपण असं तिथे चालू होतो लिखाण्याच्या दृष्टीने पण ह्या सगळ्याचा उपयोग होतो. तर मला ते खूप आवडतं असं. बाकी तर म्हणजे आहेच की शांतपणे कुठेतरी बसून गाणी ऐकत बांधतं. पाऊस खूप आवडतो, पावसाकडे बघत राहणं. बाकी शॉपिंग खाणेपिणे वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत आवडीच्या. तुझे सतत फोटो आम्ही सोशल मीडियावर बघत असतो आणि एव्हरग्रीन ती खूप एक्सपेरिमेंट करत असते सगळ्या गोष्टींचं. आणि हे खूप अप्रिशिएटेड आहे की कुठलीही गोष्ट ती कॅरी करते. इंडियन आउटफिट
आणि ती कलात्मकपणे स्वतःला तयार करते छान पैकी आणि त्याचे फोटो आले की यांनी बघते जर आज काय केलंय जशी आपण काळाप्रमाणे राहणी बदलतो तसे काळाप्रमाणे राहणी पण बदलतो आणि चांगलं प्रेझेंटेबल राहतो आपल्यालाही प्रसन्न वाटतं समोरच्यालाही प्रसन्न वाटतं छान राहायचं म्हणजे त्याच्यावर मी सोशल मीडियाकडे येते की वापर करायचं हेच लोकांना कळत सोशल मीडिया नुसतं सतत सेल्फी टाकणं किंवा म्हणजे त्या पलीकडे पण एक काही जग आहे शिकण्याचं असतं म्हणजे आता जे पटकन तरुणांना निराश होते छोट्याशा गोष्टी काही काय सांगशील याच्यात काही डिफरन्स आहे असं नाही आहे की लोक फक्त फोटो टाकतात म्हणजे बऱ्याच पोस्ट चांगल्या वाचतो चांगल्या चांगले ग्रुप्स आहेत की ज्याच्यामध्ये या प्रॉब्लेम्सबद्दल आर्टिकल्स लिहिल्या जातात चांगल्या पोस्ट येतात चांगल्या कविता येतात असं चांगलं पण आहे काही लोक आहेत की जे वह्यात काहीतरी लिहित राहतात निगेटिव्ह लिहित राहतात लोकांवर सातत्याने टीका करत राहतात आणि ते टीका करताना ते पाच पोस्ट ठेवत नाही की आपण समोरच्याला किती दुखावतो आहे फक्त उचललं बोट आणि लावलं सोशल मीडियाला अशा तऱ्हेने पण लोक वाचतात तर एक सोशल मीडियावर पण आपली एक जबाबदारी असते की तर एक वाचक म्हणा प्रेक्षक म्हणा असं असताना तुम्ही जपून शब्द वापरायला पाहिजे असं मला वाटतं आणि सोशल मीडियाचा जपून करायला पाहिजे एक माध्यम आहे सेन्सिटिव्ह लोकांपर्यंत आणि याचा चांगला उपयोग प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा मजा करा आनंदात राहा.